विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. क्वेश्चन बँक मिळाले तुम्हाला, त्याचे सोल्युशन्स पण मिळत आहेत तुम्हाला, आनंदाची गोष्ट आहे. पण मी तुम्हाला पहिल्यापासून काय सांगत आलोय की क्वेश्चन बँकवर डोळे मिटून विश्वास ठेवू नका. मला बरेचसे पालक भेटायला येत आहेत आणि ते मला रिक्वेस्ट करतायत, सर आता क्वेश्चन बँक मिळाले बरं का, आता बरंचसं टेन्शन कमी झालंय, तुम्ही त्यातलं शिकवा मुलांना. मी प्रत्येक पालकांना एक्सप्लेन करून सांगितलंय की क्वेश्चन बँक ही दरवर्षीच दिली गेलेली आहे. मान्य आहे, त्यातलं घेऊ आपण, त्यातला अभ्यास करायचा आहे, त्यातला एकूण एक क्वेश्चन आला पाहिजे, तुम्हाला जमलंच पाहिजे. पण असं नाही बाळांनो की तेवढंच करायचं आहे. माझं तुम्हाला पहिल्यापासून म्हणणं आहे की तुम्ही PYQs वर भरोसा ठेवा. लक्षात घ्या, भले ते कुठलंही एक्झाम असू दे, भले ते इंजिनिअरिंग असू दे, डिप्लोमा असू दे, कुठलंही असू दे, अगदी कॉमर्स असू दे, PYQs मोस्ट इम्पॉर्टंट असतात. लक्षात घ्या, तुम्ही त्या धड्यातले त्या टॉपिक मधले कुठले क्वेश्चन्स आलेत बोर्डला आतापर्यंत. आता जस्ट मी तुम्हाला सांगू का, इथं लिहिलंय क्रिचॉफ्स लॉ ऑफ हीट रेडिएशन. काय प्रूव्ह करायचं त्याच्यात? कोएफिशियंट ऑफ ऍब्सॉर्प्शन इक्वल्स टू कोएफिशियंट ऑफ इमिशन. अरे 7 ते 8 वेळा तो क्वेश्चन रिपीट झालाय. IMP आहे तो. IMP आहे, बघायची पण गरज नाहीये मला की तो क्वेश्चन बँक मध्ये आहे का नाहीये. माझ्यासाठी हीच क्वेश्चन बँक इम्पॉर्टंट आहे. यातलंच येणारा प्रश्न हे लक्षात घ्या. ओके, मी ते एक्सप्लेन करेन तुम्हाला, पण तुम्ही त्याच्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा. ओके, जवळजवळ 30% व्ह्यूअर्स असे आहेत, व्ह्यूअर्स म्हणूया आपण, की जे बघतायत, त्यांना आवडतंय, लाईक देत आहेत, कॉमेंट पण चांगले आहेत, पण सबस्क्राईब करायला विसरताय. लक्षात घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, बघा, प्रत्येकाची स्वप्न आहेत, माझं पण स्वप्न आहे की लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर व्हावेत म्हणून. हा घाई नाही आहे, हळूहळू होतील, नक्की होतील. आत्मविश्वास आहे तसा तुमच्यात पण पाहिजेच आत्मविश्वास की हा टॉपिक मी परफेक्ट केलाय. आता विचारा कुठला पण प्रश्न. आलं का लक्षात मी काय सांगतोय ते? आता ऐका की KTG ची तयारी करताना आपण काय करूया की आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी IMP क्वेश्चन सगळे एक्सप्लेन करतो. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या की 2 ते 3 वेगळे व्हिडिओज तयार करतो. एका व्हिडिओमध्ये मी कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस, म्हणजे थोडक्यात प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस, त्याच्यावरती बेस्ड सगळे न्यूमेरिकल घेतो. MCQ ची पण तयारी होईल तिथंच. ओके, सगळे ते PYQs पण आपण डिस्कस करू. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचं लक्षात घ्या की थोडासा थर्मोडायनामिक्सचा पार्ट आहे, डिलीटेड सोडून जो काय आहे तो घेतला पाहिजे. आणि एका लेक्चरमध्ये आपल्याला रेडिएशन घेतलं पाहिजे सेपरेटली. ओके, तसं बघितलं तर वन शॉट एकदम पण मी घेऊ शकतो. लक्षात घ्या, काही इश्यू नाही आहे. पण माझं स्पष्ट मत असं आहे की जेव्हा तुम्हाला अभ्यासाला गरज लागते ना, एखादा टिपिकल पॉईंट अडतो ना, तेव्हा असेच व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडतात. बरोबर आहे, सांगा. हां, जर आवडला असेल माझं म्हणणं थोडंसं, तर लक्षात घ्या, व्हिडिओ शेअर पण करा. चॅनल ग्रो व्हायला पाहिजे, प्रेमानं सांगतोय बरं का, लक्षात घ्या, म्हणजे काय जबरदस्ती नाही. आता बघा, या टॉपिक मधला पहिला क्वेश्चन तुम्ही करायचा a + r + t = 1. जरी हे एक्सप्रेशन टॉपिकच्या सुरुवातीला जरी असलं, सोपे क्वेश्चन्स अगोदर करायचे, जास्त वेळ रिपीट झाले ते करायचे. लक्षात घ्या. मग हे करत असताना तुम्ही कोएफिशियंट ऑफ ऍब्सॉर्प्शन, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन आणि कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन त्याचे डेफिनेशन्स पण करा. रिलेशन एकदम सोपं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर फेरीज ब्लॅक बॉडी फिगर विचारतात, बऱ्याच वेळा विचारले, खूप सोपं आहे. तो हॉलो सरफेस तुम्हाला काढायचा आहे, आतनं ब्लॅक असणार. लक्षात घ्या, काहीही अवघड नाही आहे. फेरीज ब्लॅक बॉडी हे प्रूफ आहे ना बाळांनो. ओके, बघा, तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला त्याचं प्रूफ पण हवं आहे का, कारण थोडंसं काही मुलांना जड जात आहे. त्यातली एकच कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या, की बॉडी जेवढी हीट ऍब्सॉर्ब करते तेवढीच इमिट करते. ओके, पण ह्याचं प्रूफ तुम्हाला हवं असेल तर नक्की देईन, पण स्टेटमेंट तर अतिशय सोपं आहे. आता स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन आहे, तो ग्राफ आहे. ग्राफच विचारतात तुम्हाला, लक्षात घ्या, ग्राफच विचारला जातो, एक्सप्लेनेशन विचारलं जात नाहीये. वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ न्यूमेरिकल, वेन्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू, त्याचं युनिट, MCQ म्हणून CETत आलेले क्वेश्चन्स आहेत. लक्षात घ्या. कॅल्क्युलेशन आलं तर अतिशय सोपं आहे की लॅम्बडा मॅक्सचा तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे, B × टेम्परेचर. ओके, इझी फॉर्म्युला आहे. स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ हा महत्वाचा आहे. स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन ऍक्च्युअली होतं, ते बोल्ट्झमन लिहिले त्यांनी. लक्षात घ्या, न्यूमेरिकल साठी इम्पॉर्टंट आहे काय, एकाच फॉर्म्युल्यामध्ये, एकाच ह्या जो फॉर्म्युला तयार होईल तिथं रेडिएशनचे अख्खे न्यूमेरिकल सॉल्व्ह होतात एकदम इझिली, एकदम इझी. लक्षात घ्या. हो, आणखी महत्वाचं बरं का, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीची प्लेलिस्ट तयार आहे. IMP क्वेश्चन आहेत, प्रत्येक टाईपचे न्यूमेरिकल घेतलेत. आणि हे सगळं, आणि सगळ्यात महत्वाचं काय मला सांगायचं आहे, हा टॉपिक घेताना पण मी तुम्हाला
जुन्या सिलेबस मधले न्यूमेरिकल जे आहेत त्याची पण मी PDF तुमच्यावर शेअर करतोय. इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. CET साठी पण इम्पॉर्टंट आहे आणि थोडंसं सॉल्व प्रॉब्लेम इतके दिले होते जुन्या सिलेबसमध्ये. बरं, हे सगळं कुठे प्रोव्हाइड करतोय मी? टेलिग्राम चॅनलवरती, लक्षात घ्या. मग मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथं पण तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला भरपूर गोष्टी तिथं प्रोव्हाइड नक्की केल्या जातील. ओके, किंवा प्रत्येक व्हिडिओ नंतर मी त्याचे काय DPP असतील किंवा काय तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल, CETत भरपूर दिलं जाणार आहे तुम्हाला, हे सगळं त्या चॅनलवरती असेल. तुम्ही नक्की तिथं हे करा. आता हे सगळं झालं, हा सोपा पार्ट झाला म्हणूया आपण, ठीक आहे. हा पहिल्यांदा करायचा, कॉन्फिडन्स वाढतो. हे जे एक्सप्रेशन आहे ना, प्रचंड मोठं एक्सप्रेशन आहे. 2013 पासून जसा पोर्शन चेंज झाला हे कधी विचारलं नाहीये, लक्षात घ्या. पण दरवर्षी मी मुलांना कराच म्हणून सांगतो. कोणी रिस्क घ्यायची? याच वर्षी आलं तर आहे ना अवघड, पण शेवटी ठेवलंय बरं का मी. आता एकदा हे एक्सप्रेशन पार्ट झालं ना, तर नेक्स्ट लेक्चर उद्या जे मिळणार आहे तुम्हाला म्हणूया आपण, ज्यात मी काय करणार आहे की न्यूमेरिकल स्टार्ट करणार आहे. ह्या एका फॉर्म्युल्यावरती आपल्याला न्यूमेरिकल स्टार्ट करायचं. कसं बघा ना, इथं काय लिहिलंय बघा, mv². सांगा बघू कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय? हाफ mv². मग हाफ पाहिजे ना मला, मग मी याला 2 न मल्टिप्लाय करतो, इथं 2 न डिवाइड करतो, मग मी त्याला कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे मला काय मिळालं बघा की P = 2 न मल्टिप्लाय केलं, ठीक आहे, आणि 2 न डिवाइड केलं mv. एक प्रॉब्लेम काय सांगू का नवीन सिलेबसचा, विनाकारण नोटेशन्स चेंज केले. जुन्या सिलेबसमध्ये इतकं छान होतं, याला C नोटेशन दिलं होतं. C म्हणजे वेलॉसिटी, RMS वेलॉसिटी. हे V म्हणजे बाळांनो व्हॉल्यूम आहे, हे V म्हणजे वेलॉसिटी आहे. मग एक सवय लावूया आपण, वेलॉसिटी ठिकाणी नेहमी आपण RMS लिहूया. आपण काय लिहूया? आपण RMS. म्हणजे हे V कॅपिटल काढा, हे V स्मॉल काढा. पण बऱ्याच वेळा गडबडीत स्मॉल आणि कॅपिटल लक्षात राहत नाही आपल्या, लक्षात घ्या. त्यामुळे इथं RMS लिहूया आपण. मग ही झाली कायनेटिक एनर्जी, बरोबर आहे. मग कायनेटिकचा फॉर्म्युला काय? हे 3/2 PV/N. आता PV म्हणजे कोण? nRT. बघा मी काय फॉर्म्युला कसा करत जातोय, लक्षात घ्या. मग 3/2 PV म्हणजे nRT/, हे N आहेच. बरं, हे N म्हणजे काय? नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्सचा फॉर्म्युला काय? नंबर ऑफ मॉलिक्युल्सला ॲव्होगॅड्रोस नंबरनं डिवाइड करा ना. म्हणजे मी इथं E = लिहितो बघा, 3/2. N म्हणजे काय? नंबर ऑफ मॉलिक्युल्सला ॲव्होगॅड्रोस नंबरनं डिवाइड करा, नंबर ऑफ मोल्स मिळतील. हे RT आणि अपॉन N. N ला N काय होतील? कॅन्सल होतील. म्हणजे मला मिळालं काय? 3/2. बघा, R म्हणजे कॉन्स्टंट आहे, त्याला ॲव्होगॅड्रोस नंबरनं डिवाइड केलं की अजून एक कॉन्स्टंट मिळतो, तो आहे बोल्ट्झमन कॉन्स्टंट. मग याचा अर्थ कळाला का की कायनेटिक एनर्जी टेम्परेचरला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे, कारण KB म्हणजे बोल्ट्झमन कॉन्स्टंट ना. आता क्लिअर झालं का? बघा ना कसे फॉर्म्युले पट होतात तिथे, लक्षात घ्या. बरं, कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम विचारलंय, कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल विचारलंय, असे खूप क्वेश्चन्स आहेत. उद्या नक्की मी ते क्वेश्चन घेणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे कसं आहे बघा, समजून घ्या. एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी आपण आता बघितलं, RMS वेलॉसिटी √T. म्हणजे बघा, आपण एक काम करूया, आपण लक्षात घ्या. एवढं बघा फॉर्म्युला, ते 2 न एक हाच बघूया ना. मग 2 न मल्टिप्लाय 2 न डिवाइड करायला नको. हे 3PV इकडे जाऊ देत, लक्षात घ्या. मग 3P ऑलरेडी इथंच होता, PV/NM = V RMS चा स्क्वेअर. हे V कॅपिटल. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्या, लक्षात घ्या की PV = कोण? nRT. त्यातलं N म्हणजे नंबर ऑफ मोल्स, R सगळं कॉन्स्टंट आहे, सगळं कॉन्स्टंट आहे. कारण N म्हणजे काय, मग असं लिहिणार आहे आपण N/NA. मग तो N कॅन्सल होईल, NA म्हणजे ॲव्होगॅड्रोस मास ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट असतं, लक्षात घ्या. त्यामुळे इथं फक्त T शिल्लक राहील, T सोडून बाकी सगळं कॉन्स्टंट आहे. मग V² प्रपोर्शनल टू T असेल तर V प्रपोर्शनल टू √T येणार ना. तिथं पण फॉर्म्युला येतं, V1/V2 = R1/R2. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की थेअरीची म्हणजे बोर्डसाठी प्रिपरेशन करायची असताना करताना म्हणूया आपण, बघा बोर्डचं प्रिपरेशन करत असताना सीटची तयारी होतेच, हे लक्षात घ्या. ओके, फॉर्म्युलेस तर करायचे तर पटकन आपल्याला आलं का ध्यानात तुमच्या. मग आता मी तुम्हाला सांगतो काय ते समजून घ्या. हे IMP क्वेश्चन आहेत बाळांनो, हे कराच. मी खरं सांगू का, मी क्वेश्चन बँक बघितलीच नाहीये, त्यातले क्वेश्चन सगळे वेगळे आहेत. क्वेश्चन बँक आत्ता दिले तुम्हाला, क्वेश्चन पेपर तर अगोदरच तयार झालं, ही रियालिटी आहे. ओके, आणि कुठलाही पेपर सेटर क्वेश्चन पेपर डिझाईन करत असताना पास्ट इयरचे क्वेश्चन पेपर बघूनच तो डिझाईन करतो. कुणी एवढा प्रयत्न करत नाही. बरं, एका दुसरा असतो सायंटिस्ट म्हणूया आपण, नाहीतर बाकीचे सगळे तुम्हाला. आणि हो, पेपर तयार करणे म्हणजे त्याची काठिण्य पातळी असते. एकदम टफ क्वेश्चन पेपर कधीच निघत नाही, ते मॉड लेवल असतात. बघा जास्ती, बघा थोडे 5% 10% इझी असतील,
70% मॉडरेट तर असतील आणि उरलेले 5-10% जे काय असतील ते बरं का ते टफ असतात. कधीच 100% टफ पेपर येत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे पॅनिक वगैरे व्हायचं नाही आहे आणि टॉपिक कंप्लीट करा बाळांनो. एक्झामच्या वेळेस आपल्याला कमी वेळेत पुन्हा रिव्हिजन पण करायची असते. ठीक आहे. मग चॅनलला सपोर्ट हवाय, सपोर्ट पाहिजे, लक्षात घ्या, सपोर्ट पाहिजेच. ठीक आहे. मग चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.